आज आपण बघणार आहे वेगळी अशी एक पालेभाजी, जी पालेभाजी आपण नेहमी खातो त्यामध्ये ही फारशी कधी करत नाही। तर अशीच एक वेगळी कोणती भाजी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे। तर ही आहे मुळ्याच्या पाल्याची भाजी। मुळा आपण खातो आणि त्यासोबत आलेला पाला हा टाकून देतो, पण त्याच्या पाल्यापासून एक वेगळी टेस्टी भाजी जी आपल्या पालेभाज्यामध्ये नक्कीच तुम्ही समावेश करा। तर मी इथे मुळ्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। अशी असतात ती पानं, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची त्यांना। त्यासाठी आपण लसूण आणि कांदा याची फोडणी करणार आहोत। तर ही बघा, हे अशा पद्धतीने मुळ्याची पानं असतात। याची फक्त पानं काढून घ्यायची आपण, कोळी असतात ती, आणि त्याला चिरायची। आणि त्यासाठी मी इथे फोडणीसाठी लसूण, मिरची आणि कांदा चिरून घेतला एक छोटासा। तर इथे 2 चमचे तेल टाकले मी, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून आपण याची फोडणी करून घेऊया। थोडंसं तेल जास्तच वापरायचं। त्यामध्ये अगदी जाडसर लसूण आणि मिरची ठेचलेली आपण ॲड करायची। आणि हे थोडंसं परतून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे। कांदा सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे। आणि ही भाजी मी लोखंडी कढईमध्ये करते। पालेभाज्या शक्यतो लोखंडी कढईमध्ये किंवा तवा असेल तर त्याच्यामध्ये कराव्यात, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये लोह जातं आणि टेस्टला सुद्धा त्या छान लागतात। थोडासा कलर त्याचा काळपट होतो तरी सुद्धा आपण भाजी ही लोखंडी कढईमध्येच करावी। तर कांदा टाकून हा असा मी भाजून घेतलेला आहे। यामध्ये थोडीशी आपण 1-2 चमचे मी मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे, ती टाकणार आहे मी। कांदा आपला जवळजवळ थोडासा भाजत आलेला आहे। मुगाची डाळ 2 चमचे टाकून थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची। डाळ अशी तेलात परतून घेतल्यानंतर भाजीची टेस्ट छान लागते आणि जास्त शिजतही नाही डाळ, ती अगदी डाळ शिजवायची नाही आपल्याला ती। अर्धा चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा लाल तिखट, त्यामुळे कलर आपल्या भाजीला छान येणार आहे। हे टाकून थोडंसं परतून घेऊया। आणि इकडे मी भाजी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली आहे, त्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, एकदम कोरडी झालेली ही भाजी आपण यामध्ये ॲड करायची। हिला थोडीशी परतून घ्यायची। पालेभाजी कोणत्याही भांड्यात केली तर ती जास्तच होते, त्यामुळं थोडीशी परतून घेतल्यानंतर मग आपल्याला या भाजीमध्ये मीठ टाकायचे। भाजीला मीठ कोणत्याही आधीच लावून ठेवायचं नाही। अशा पद्धतीने भाजी थोडीशी परतून घेतल्यानंतर मग त्याला मीठ लावायचं, त्यामुळे भाजीला मीठ योग्य प्रमाणात लागलं जाईल, खारट होणार नाही। कारण पालेभाज्या कमी होतात तेलात टाकल्यानंतर। याला व्यवस्थित परतून घ्यायची आणि शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते 4 चमचे पाणी टाकायचं आहे। अगदी झूण भाजी असेल तर तुमच्या नुसार तुम्ही त्यात पाणी टाकू शकता। कोळी भाजी असेल तर अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आणि याला झाकून ठेवायचं। मंद गॅसवरती शिजवून घ्यायची। 5 ते 7 मिनिटात ही शिजते। मुगाची डाळ असल्यामुळे डाळ मुगाची सुद्धा पटकन आपली मऊ होत असते आणि पचायलाही हलकी असते ती। तर हिला मधून मधून थोडी परतून घ्यायची की जेणेकरून करपू नये म्हणून। आपली भाजी जवळजवळ तयार झालेली आहे। हिला थोडंसं, हे बघ, भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे। भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो। या भाजीचा आपल्या पालेभाज्यांमध्ये नक्की समावेश करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा। तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू। धन्यवाद।